कठुआ जम्मू काश्मीर, उन्नाव उत्तर प्रदेश आणि सुरत गुजरात येथील माणुसकीला काळिमा फासणाऱ्या घटना समोर आल्यानं देशाची मान जगभरात खाली गेली आहे। याबाबत केंद्रामध्ये सत्तेवर असणारे सरकार याला जबाबदार असून अल्पवयीन मुलींवर अनन्वित अत्याचार करून त्यांच्या देहाची विटंबना करणाऱ्या नराधमास कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी राहुरी शहरामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आली होती। हा सर्वपक्षीय निषेध मोर्चा मौलाना आझाद चौक, शिवाजी चौक मार्गे शहराच्या पेठांमधून काढण्यात आला। मोर्चात सहभागी सर्वांच्या हातात मेणबत्त्या होत्या। शांततेमध्ये निघालेला कॅन्डल मोर्चा शनी चौकातील संविधान स्तंभाजवळ आला असता झालेल्या निषेध सभेमध्ये कठुआ येथील 8 वर्षीय मुलीवर अमानवी पद्धतीनं 8 दिवस गुंगीचं औषध देऊन बेशुद्ध करून 7 ते 8 नराधमांनी बलात्कार करून हत्या केली। सुरत येथील 10 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिची हत्या झाली आणि उन्नाव येथे आमदारासारख्या लोकप्रतिनिधीनं बलात्कार करून पीडितेच्या वडिलांची हत्या करण्याची हिंमत केली आहे। सदरचे हे प्रकार अमानवीय, माणुसकीला काळिमा फासणारे आणि कलंक लावणारे आहेत। संबंधित घटनांमधील नराधमांना फाशी व्हावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली। याप्रसंगी राहुरी शहराचे प्रथम नागरिक तथा नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी घटनेचा निषेध व्यक्त करून सरकार अशा घटनांबाबत जागरूक नसल्यानं स्त्री अत्याचार वाढत असल्याचे नमूद करत शासनाचाही निषेध व्यक्त करून संबंधित पीडितांना न्याय मिळावा अशी मागणी केली आहे। जम्मू काश्मीर राज्यात आसिफावर घडलेल्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाच्या निषेधार्थ आज राहुरी शहरामध्ये शहरातल्या सर्व नागरिकांनी येऊन या ठिकाणी कॅन्डल मार्चचं नियोजन केलं आणि सरकारला निवेदन दिलेलं आहे। या क्रूर अशा घटनेचा राहुरी शहरातील सर्वच नागरिकांनी निषेध केलेला आहे। 8 वर्षाची मुलगी, हिला बघून कोणत्याही मनुष्याच्या मनामध्ये दयेची, प्रेमाची, आपुलकीची, निरागसतेची भावना मनात तयार होते। परंतु या एवढ्या कोवळ्या मुलीवरती अशा प्रकारची निर्घृण अत्याचार करणारी ही माणसंच असू शकत नाही। मी तर म्हणतो ही राक्षसी प्रवृत्ती आहे आणि मग ती कुठल्या धर्माची आहे, कुठल्या जातीची आहे हे न बघता अशा प्रवृत्तींना ठेचून काढणं हे या सरकारचं काम आहे। आणि अशा प्रवृत्तींच्या मागं जर कोणी लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या पक्षाची लोक जर उभं राहत असतील, मी कोणाचं वैयक्तिक नाव या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, परंतु जेही कोणी अशा प्रवृत्तींना जर पाठीमागं घालायचा प्रयत्न करत असतील तर त्यांचा मात्र याच्याहून तीव्र निषेध खरं केला पाहिजे। एवढ्या कोवळ्या मुलीवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा कुठल्याही माणसाच्या मनामध्ये रागाची भावना त्या ठिकाणी व्यक्त होते आणि अशा लोकांना जर कोणी पाठीशी घालणार असेल तर या देशाची लोकशाही धोक्यात आहे असं मला खेदाने म्हणावं लागेल। आणि म्हणून कुठलाही जात, धर्म, पक्ष, भानगडी याच्यात न आणता आरोपी यांना आरोपी म्हणूनच बघितलं गेलं पाहिजे आणि अशा प्रकारची दुर्दैवी घटना या देशात पुन्हा कुठे घडू नये यासाठी जास्तीत जास्त कठोर शासन त्यांना केलं पाहिजे अशीच या शहरवासियांची भावना आज या मोर्चाच्या निमित्तानं, कॅन्डल मार्चच्या निमित्तानं व्यक्त झालेली आहे। निषेध सभेत माजी उपनगराध्यक्ष आर तनपुरे, रिपाईचे उत्तर जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, पापा बिवाल, शालिनी पंडित, संजय समसारे, बिलालभाई शेख, मुज्जूभाई कादरी, इम्रान सय्यद यांनी मनोगत व्यक्त केली। तर याप्रसंगी छावा संघटनेचे देवेंद्र लांबे, संभाजी ब्रिगेडचे मच्छिंद्र गुंड, राजेंद्र खोजे, ॲडव्होकेट राहुल शेटे, इम्दाद पठाण, डॉक्टर जाकीर परवेज सय्यद, फहीम शेख, नगरसेविका अर्चनाताई रावसाहेब तनपुरे, ऋषिकेश रावसाहेब तनपुरे, महेश वराळे आदी उपस्थित होते। निषेध मोर्चानंतर मोर्चेकरांनी राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले यांच्याकडे निवेदन सुपूर्द केलं। कठुआ अत्याचार करणाऱ्या नराधमांना तात्काळ फाशी देण्यात यावी, तीही भरचौकात, म्हणजे कोणीही अशा प्रकारच्या घटना करण्यास धजावणार नाही असा सूर राहुरी शहरामध्ये कॅन्डल मार्च निमित्तानं उमटला। आज राहुरी शहरामध्ये भारतातील जम्मू काश्मीर या राज्यात कठुआ या ठिकाणी ज्या 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ, तसेच उत्तर प्रदेशातील उन्नाव या ठिकाणी एका दलित भगिनीवर अत्याचार झाले, तसेच गुजरातमधील सुरत या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले, या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी राहुरीकर अतिशय संवेदनशील या ठिकाणी दिसत होते आणि सर्वांनी या ठिकाणी, सर्व धर्माच्या लोकांनी, सर्व जातीच्या लोकांनी या ठिकाणी एकत्रित येऊन या घटनेचा निषेध केलेला आहे। तसेच या ठिकाणी सरकारला एक संदेश दिलेला आहे की आम्ही जरी आमचे जात धर्म वेगळे असले तरी आम्ही या प्रश्नावर सर्व जाती धर्मीचे लोक एकच आहोत। तसेच या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि त्या नराधमांना, ज्या लोकांनी या ठिकाणी त्या कृत्यामध्ये सामील होते त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्वांनी या ठिकाणी सरकारला विनंती केलेली आहे। तशीच मी विनंती करतो
आणि माझे आज यहाँ पर राहुरी शहर की तरफ से कैंडल मार्च मोर्चा जो है निकाला गया, जिसके अंदर जो है उन्नाव के अंदर जो अत्याचार हुआ, इसी तरीके से आसिफा के साथ जम्मू के अंदर जो मामला हुआ उसके लिए जो है निषेध के लिए हम सब यहाँ पर जमा हुए हैं। हम जो है निषेध करते हैं इन बातों का कि जो बेटी बचाओ का नारा लगाया है उस एतबार से जो है कानून इस बात का ख्याल करे कि हमारी बेटियाँ जो है महफूज रहे। कहीं ऐसा ना हो कि हमारी बेटियों की जो है अजमत ऐसी जो है तो उछलती रहे, इज्जत उछलती रहे और हम जो है तो खामोश रहें। इसलिए हम इन बातों का निषेध करते हैं। आज तमाम राहुरी शहर की तरफ से कोई जात धर्म इसमें जो तो नहीं है, बल्कि सारा ही राहुरी शहर इसके अंदर शामिल है। हम सब ने इसका निषेध किया है। इसलिए जल्द से जल्द जो है तो ये हमारा निवेदन सरकार के दरबार में पहुंचाकर जिन लोगों ने जो है गुनाह किया, जिन्होंने बलात्कार किया, इनको कड़ी से कड़ी सज़ा दी जाए और इसी तरीके से जो लोग इनको छुड़ा रहे हैं सबसे पहले इनको सज़ा दी जाए ताकि आने वाली नस्ल कभी जो है ऐसा काम ना करे। इतना कहकर जो है तो मैं अपनी बात को ख़त्म करता हूँ। वाखिर अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। मोर्चाचं नियोजन जे काल घटना घडली बलात्काराची, त्या संदर्भामध्ये राहुरीकरांनी कॅन्डल मार्च मोर्चा काढून त्यांचा निषेध केला। ह्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी एवढी विनंती आपण सरकारकडे करावा, याचा निषेध आज राहुरीकरांनी केला। धन्यवाद। न्यूज रिपोर्टर गोविंद फुनगेंसह दत्ता तारडे, एसएन मीडिया, राहुरी।